नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे मराठी टेक न्यूज या यूट्यूब चॅनलवरती। मित्रांनो, स्क्रीनवर बघत असाल जशाप्रमाणे लोगो बनवलेला आहे तशाप्रमाणे तुम्हाला कसा लोगो बनवायचा आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे। लोगो राऊंड शेपमध्ये बनवलेला आहे। आधी पण वेगवेगळे लोगो मी बनवून दाखवलेले आहेत, पण राऊंड शेपमध्ये कसा बनवायचा आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण मी माहिती सांगणार आहे। त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे। आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती मराठी टेक न्यूज या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या मराठी टेक न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब नक्की करून घ्यायचं आहे। सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करायचं आहे, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील। मित्रांनो, असा लोगो बनवण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला पिक्सेललॅब या ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे। सर्वात प्रथम पिक्सेललॅब हे ॲप्लिकेशन ओपन केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होणार आहे। तर सिंपल या टेक्स्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला जो तुमचा पहिला कॅपिटल अक्षर आहे ते टाकायचे आहे। या ठिकाणी सिंपली मी एच या ठिकाणी ॲड केलेला आहे। तर सिंपली तुम्हाला पुन्हा प्लसच्या आयकॉनवरती जायचं आहे, न्यू टेक्स्ट घ्यायचं आहे आणि तुमचे दुसरे कॅपिटल अक्षर आहे ते या ठिकाणी ॲड करायचे आहे। तर सिंपली के या ठिकाणी मी ॲड करत आहे। तर या ठिकाणी सिंपली मी के ॲड केलेला आहे। तर या ठिकाणी दोन्ही अक्षरांची साईज अक्षर मोठे करून घ्यायचे आहे। सिंपली एच वरती मी क्लिक करणार आहे आणि या ठिकाणी पुढे फॉन्टवरती जाणार आहे। या ठिकाणी माय फॉन्टवरती मी क्लिक करणार आहे। या ठिकाणी बघू शकता या ठिकाणी सर्वात वरती 5 फॉन्ट आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा आहे, तेथून हे फॉन्ट डाउनलोड करून घ्यायचे आहे। तर सर्वात प्रथम पहिले अक्षर आहे त्याला 2 नंबरचा फॉन्ट ॲड करायचा आहे आणि या ठिकाणी ओके करायचे आहे। दुसऱ्यावरती क्लिक करायचं आहे, फॉन्टवरती यायचं आहे आणि माय फॉन्टवरती येऊन 1 नंबरचा याला फॉन्ट ॲड करायचा आहे। तर दोन्हींची साईज या ठिकाणी मोठी अशा प्रकारे तुम्हाला करून घ्यायची आहे। या लेवलमध्ये के आणि एचची साईज तुम्हाला करून घ्यायची आहे। तर सिंपल या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला या दोन्ही साईज एकसारख्या करून घ्यायच्या आहेत। थोडी मोठी अजून साईज दोन्हींची करून घ्यायची आहे। तर दोन्ही सेम साईजमध्ये या ठिकाणी बसवता येतील अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी ते सेट करायचे आहे। तर सिंपली बघू शकता अशा प्रकारे मी सेट केलेले आहेत। या ठिकाणी थोडे अंतर जास्तच राहून द्यावे। तर या ठिकाणी सिंपली तुम्हाला आता प्लसच्या आयकॉनवरती आहे, फ्रॉम गॅलरीवरती जायचं आहे। फ्रॉम गॅलरीवरती गेल्याच्या नंतर या ठिकाणी बघू शकता आपण या ठिकाणी एक मी तुम्हाला PNG देणार आहे, तो तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे। तर या ठिकाणी हा PNG तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे, तो आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्हाला भेटणार आहे। तर या ठिकाणी सिंपली दोन्ही अक्षर या ठिकाणी तुम्हाला खाली घ्यायचे आहे, कारण मोठी साईज झालेली आहे। तर या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे मी दोन्हींची साईज थोडी लहान करून घेतलेली आहे आणि या साईजमध्ये तुम्हाला हे असे बघायला भेटणार आहेत। या ठिकाणी अशा प्रकारे बघितल्यानंतर या ठिकाणी बघू शकता हा एरो तुम्हाला या ठिकाणी थोडा साईज थोडी कमी करून घ्यायची आहे आणि या ठिकाणी अशा खाली करायचे आहे। तर या ठिकाणी असा झाल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला या 2 नंबरच्या ऑप्शनवरती यायचं आहे। या ठिकाणी पुढे कलरवरती तुम्हाला यायचं आहे। कलरवरती आल्याच्या नंतर हा ऑप्शन ऑन करायचा आहे, खाली घ्यायचा आहे। या ठिकाणी सफेद रंगाचा याला कलर द्यायचा आहे, सिंपली ओके करायचं आहे। या ठिकाणी सर्वात खाली या ठिकाणी 4 नंबरचा ऑप्शन दिसत आहे, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे। या ठिकाणी आता 2 नंबरचा ऑप्शन आहे ट्रान्सपरमेंट, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर असा इंटरफेस ओपन होणार आहे। सिंपली या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला फोटो सेव्ह करून घ्यायचा आहे। फोटो सेव्ह केल्यानंतर गॅलरीमध्ये असा ऑप्शन येणार आहे। तर सिंपली ओके करायचं आहे, बॅक यायचं आहे, पुन्हा पिक्सेललॅब हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे। हा टेक्स्ट या ठिकाणी तुम्हाला डिलीट करायचा आहे। या ठिकाणी सिंपली असा ऑप्शन येणार आहे। या ठिकाणी तुम्हाला 2 नंबरच्या ऑप्शनवरती आहे, या ठिकाणी फोटोच्या ऑप्शनवरती आहे। आता 4 नंबरला ऑप्शन आहे शेप, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। शेपच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी या एरोवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे। या ठिकाणी गोल रंगाचा राऊंड तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे। तर या ठिकाणी सिलेक्ट केल्याच्या नंतर पूर्ण स्क्रीनवर बसेल अशा प्रमाणे मोठा करून घ्यायचा आहे। तर या प्रकारे मी मोठा करून घेतलेला आहे। या ठिकाणी खाली यायचं आहे। या ठिकाणी सिंपली तुम्हाला या ठिकाणी काळ्या रंगाचा कलर द्यायचा आहे। काळ्या रंगाचा कलर दिल्याच्या नंतर या ठिकाणी सिंपली तुम्हाला या ठिकाणी खाली यायचं आहे आणि या ठिकाणी एक कलर चॉईस करायचा आहे। या ठिकाणी बघू शकता मी हा गुलाबी रंगाचा कलर चॉईस केलेला आहे आणि हा ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला वाढवायचा आहे। हा ऑप्शन वाढवल्याच्या नंतर सिंपली तुम्हाला या ठिकाणी बघू शकता सर्वात खाली यायचं आणि हा ऑप्शन पूर्ण तुम्हाला वाढवून द्यायचा आहे। तर या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होणार आहे। तर सिंपली आता तुम्हाला ओके करायचं आहे। ओके केल्याच्या नंतर हा फोटो सेंटरला घ्यायचा आहे, प्लसच्या आयकॉनवरती यायचं आहे, फ्रॉम गॅलरीवरती जायचं आहे आणि 1 नंबरला आपण मागा PNG बनवलेला आहे तो या ठिकाणी ॲड करायचा आहे। तर या ठिकाणी सिंपली तो फोटोमध्ये पूर्ण चांगल्या प्रकारे बसेल या ठिकाणी असा या ठिकाणी तुम्हाला ॲड करायचा आहे। तर अशा ॲड केल्याच्या नंतर या ठिकाणी सिंपली तुम्हाला पुढे यायचं आहे। या ठिकाणी पुढे आल्याच्या नंतर या ठिकाणी बघू शकता हा ऑप्शन भेटणार आहे, शॅडोचा ऑप्शन या ठिकाणी भेटणार आहे। शॅडोच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचा, हा ऑप्शन ऑन करायचा आहे आणि सिंपली या ठिकाणी पुढे तुम्हाला निळ्या रंगाचा ऑप्शन भेटणार आहे। हा निळ्या रंगाचा ऑप्शन यायचा आहे, त्याच्यावरती फुल निळा या ठिकाणी करून द्यायचं आहे आणि या ठिकाणी बघू शकता खाली यायचं आहे। हा ऑप्शन या ठिकाणी पूर्ण वाढवून द्यायचा आहे, 1 नंबरचा ऑप्शन वाढवायचा आहे आणि या ठिकाणी 2 नंबरचा ऑप्शन या ठिकाणी कमी जास्त करून या ठिकाणी बघू शकता -12 वरती तुम्हाला ठेवायचा आहे आणि या सिंपली तुम्हाला या ठिकाणी 4 नंबरच्या ऑप्शनवरती यायचं आहे।
या ठिकाणी 2 नंबरचा ऑप्शन येणार आहे ट्रान्सपरंट, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी फोटो या ठिकाणी सेव्ह ॲज इमेजवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पिक्सेल लॅबमधून अशा प्रकारचा लोगो तयार करू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्यायचं आहे अशाच प्रकारचे व्हिडिओ बघत राहण्यासाठी. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.